वर्षापूर्वी एका ॲग्रिकल्चर एक्झिबिशनमध्ये मी होतो. तिथं माझी ओळख सचिन पाटील ग्रिपल इंडियाचे ॲग्रोनॉमिस्ट किंवा टेक्निकल हेड आहेत. तर माझा आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेमध्ये एक समस्या आहे, ते सॅगिंगची. मैं आज प्रवीण राजोड़े साहब के द्राक्ष बगीचे में खड़ा हूँ. तो मेरी उनसे मुलाकात 3 साल पहले एक एग्ज़िबिशन में हुई थी. तो उन्होंने मुझे बताया था कि उनके जो द्राक्ष बगीचे में सैगिंग और रस्टिंग का बहुत बड़ा इशू है. तो मैंने उनको ग्रिपल के अपने GP1 और वायर सजेस्ट की थी. तो उन्होंने ये प्रोडक्ट अपने 3 साल पहले यूज़ किए हैं. तो आप देख सकते हो कि उनके बगीचे में 3 साल से प्रोडक्ट लगा हुआ है और उनको रिज़ल्ट बहुत अच्छा मिला है प्रोडक्ट्स का, और इसके कारण वो बहुत खुश है. मित्रांनो, तुम्ही आता माझ्या प्लॉटवर बघू शकता कशा प्रकारे मी ते लॉक्स ग्रिपलचे यूज केलेले आहेत. मला जो फायदा झाला तो तुम्ही फायदा करून घ्या ग्रिपलचे लॉक्स वापरून. नक्कीच मी तुम्हाला सजेशन देईल का सॅगिंगचा जर तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व करायचा असेल तर ग्रिपलचे लॉक वापरायला काहीच हरकत नाही.